त्यानी चारले माले कोणाच्या तू नसीबाची नवऱ्याच्या की बापाच्या खुना खुनाच्या हिश्याची कंदी बापाची दावन नवऱ्याचं पायतन पोरावाच्या अंगणात बिन मुलाचं लोडण बिन मुलाचं लोडण त्याने चारले माले कोणाच्या तू नसीबाची नवऱ्याच्या की बापाच्या पोरावाच्या जेव्हा मानोलोकचं काम सुरू झालं आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये जेव्हा हे काम चालू झालं तेव्हा असं लक्षात यायला लागलं की महिलांचे काही प्रश्न वेगळे आहेत आणि त्यांना त्या प्रश्नांकडे लक्ष देणं हे पण तेवढंच गरजेचं आहे. आणि म्हणून 1984 साली मनस्विनी महिला प्रकल्पाची स्थापना झाली. डॉक्टर शैला लोहिया ह्या सर्व ह्याचं काम पाहत असत. नवऱ्यानं मारलं आणि पावसानं झोडलं तर जायचं कुठं हा सनातन प्रश्न असतो काही बायांच्या आयुष्यात. सासरची भुई थारा देत नाही आणि माहेरात पाय टेकायला अंगण उरलेलं नाही अशा पीडित बायांसाठी मनस्विनी महिला प्रकल्प हे हक्काचं माहेर आहे. त्यांच्या व्यथांवर इथं आईच्या मायेनं फुंकर घातली जाते. मी सांगायला गेलं तर आता मनस्विनीची मुलगी आहे किंवा कन्या आहे. मी तुमच्यामधनंच आलेली आहे. एज्युकेशन कम्प्लीट केलं पण सगळा सपोर्ट मनस्विनीने केला. स्वतःवर डिपेंड असतं की रडत बसायचं तर पुढं जायचं. लेकिन अगर खाला को अपना शिकार बनाओगी तो शेरनी समझ कर सलाम करेगी दुनिया सलाम करेगी. असं वाटायला लागलं की खरंच हे माझं माहेरच आहे की प्रत्येक मनातली गोष्ट मी सांगू शकते इथं. आणि मनस्विनीने मला खूप म्हणजे मदत केली. सगळं मानसिक आधार दिला आहे आणि व्यक्तीला म्हणजे मानसिक आधारच पाहिजे. या सुन्न बधीर मातकट पायवाटेवरून बाया शिवारात कामाला जातात. वाटेची सुखदुःख बायांना माहीत आहेत आणि बायांची वाटेला. या वाटेवर उन्हानं सणकून तापणारा पांढर मातीचा फुफाटा असतो आणि त्यात दबा धरून बसलेले रानकाटे असतात. पाय रोवून बाया त्या काट्यांवरून चालत राहतात. माझं नाव संजीवनी खंडभुरे. म्हणजे मालकालावरून 5 वर्ष झालं. 2016 हे झाले. त्या अगोदर म्हणजे लग्न पण लहान वयातच झालं होतं. माझं लहान वयात झाल्याच्या नंतर 4-5 मालकाने आत्महत्या केली. माझं लग्न झालंय 2005. नवऱ्याने इतका खूप त्रास दिला का नाही. फक्त 1 चांगलं सांभाळलं. 1 मुलगा होतो. माझ्या आईनं 2 शेती कुण चांगलंय म्हणून दिलं. पोरग चांगले झालं शिक्षक आहे सासरा म्हणून दिलं. दिला तर मुली त्यातलं वाईट निघाल त्याला काय करते म्हणून. पण असा त्रास दिला का नाही. नंदानी पण मारायचं, सासूनी मारायचं, नवऱ्याने मारायचं. खूप छळ केला. जे लवकर लग्न झालं आमचं म्हणजे काय बांधकाम करीत होते ते लवकर लेकर झाले तर आणि ते आता चांगलं झालं आमचं म्हणजे कारखान्याला जात होतात आम्ही करून खात होतात. पण असं घटना घडली आमची. आणि इथं पण म्हणजे इथं पण येऊन मला जगू देत नाही. संध्याकाळी येत आहे. संध्याकाळी 12-1 चाकू घेऊन यायचा. तुला खलासच करीन, तुझं मर्डरच करीन. कुणी बघणार नाही ना आमच्यातलं. 2-3 माझ्या अंगावरचे वड बुजत नव्हते. तू कशानं पण मला चाकानं कोयतेनं कशानं पण मला मारत होता. डोमेस्टिक व्हायलन्स हा खूप मोठा त्या भागातला इश्यू होता. चांगल्या घरांमध्ये सुद्धा महिलांवर अत्याचार व्हायचे
आणि त्या अत्याचारांना कुठंच त्याची वाच्यता व्हायची नाही किंवा त्याच्याबद्दल कधी बोललं जायचं नाही. एक दिवस दाराबाहेर बसून होते, त्यांनी घरात नाही घेतलं. मग इथे आल्यास म्हणे तू कशाला आलीस इथे, आणि खूप अशी मोठी काठी होती, भरलेला बांबू जो असतो ना त्या काठीने मारायला चालू केलं त्याने. पूर्ण रक्त मुंबई झाले, ते माझ्या डोक्यापासून पायापर्यंत रक्त होतं. माझं MA झालं होतं तेव्हा माझ्या नवऱ्याचं 8वी पास होते ते. त्यांनी म्हणजे आम्हाला फसवलं, म्हणजे त्यांनी काही सांगितलं की इंजिनियर आहे आणि कंपनीमध्ये जॉब आहे असं, शिक्षण म्हणजे त्यांनी खोटं सांगितलं आम्हाला. माझी 12th चालू होती आणि तेव्हा शेजारी वरतीच एक मुलगा राहत होता, त्याच्याशी लव्ह मॅरेज केलेलं मी. तिथून घरच्यांचा अपोज करूनच लव्ह मॅरेज केलेलं, त्याच्यामुळे कोणाचा सपोर्ट तिथेच सगळं संपलेला होता. आता जो काही आहे तो तोच होता. सोबत चांगलं राहत होतो पण त्याच्या घरच्यांनी परत त्रास द्यायला चालू केलं. एक तर कास्टचा पण प्रॉब्लेम होता इंटरकास्ट मॅरेज झाल्यामुळं, आणि बाकी तिच्या घरच्यांनी काही दिलं नाही म्हणून पण त्यांना हळूहळू सगळ्याच गोष्टी आठवायला लागल्या. आणि तो ड्रिंक पण करायला लागला, नंतर ड्रिंक करून रोज मारहाण, इकडे जायचं नाही, ह्याच्याशी बोलायचं नाही वगैरे सगळेच त्रास त्यानं चालू केले. परत एज्युकेशन पण बंद केलं. मी डिप्लोमा डीफार्मसी करत होते, ते पण त्यानं बंद केलं. खूप जास्त मारहाण करायचा, बांधून ठेवायचा. टीचर होता त्याच्यामुळं जी छडी असायची विद्यार्थ्यांची मारायची, त्यांना पण रोज मारायचा होतो रात्री. सुरुवातीला आपण काउन्सिलिंग सेंटर इथे सुरू केलं कारण ज्या पीडित महिला होत्या त्यांच्याशी बोलणं, त्यांना मोकळं करणं हे गरजेचं वाटत होतं. आणि जेव्हा काही अशा काही आपल्याकडे अशी प्रकरणं आली की या महिलांना जायचं कुठे, कारण नवऱ्याने मारल्यानंतर आणि माहेरी काही थारा नाही, मग अशा वेळी आपण मग दिलासा गृह म्हणजे शॉर्ट स्टे होप हे आपण इथे सुरू केलं. आणि इथे येणाऱ्या ज्या महिला असतात त्या अगदी गरीब घरातल्या किंवा ज्यांना नवऱ्यानं त्रास दिलेला असतो, नवऱ्यानं घराबाहेर काढलेलं असतं, आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असते, अशा महिला मनस्विनीमध्ये येतात. तर मलाही सांगायला छान वाटतं की जवळपास महिलांना जी पोटगी आहे किंवा विविध वस्तूंच्या रूपात किंवा काही महिलांना शेतीच्या रूपात चांगल्या प्रकारची मदत मिळालेली आहे. म्हणजे एकंदरीत मनस्विनी महिला प्रकल्पाच्या माध्यमातून 1 कोटींची जी काही वसुली आहे ती आपल्या माध्यमातून झालेली आहे आणि कोर्टामार्फत ती वसुली झालेली आहे. इकडे ह्या मॅडमकडे माझी केस दाखल झाल्यानंतर ना मॅडमने मला खूप सहकार्य केलं, प्रत्येक गोष्टीला सांगितलं. कल्याणी मॅडम, मला असं वाटलं की वकील हा शब्द ऐकला की भीती वाटत होती, पण ह्या मॅडमने यांच्या संगत मी आल्यानंतर असं वाटायलं की हे माझ्या आईच आहेत. प्रत्येक गोष्ट अशा समजून सांगतात की जेणेकरून आई आपल्याला कशी सांगते तसं. माझी अशी इच्छा आहे की माझी मुलगी कल्याणी मॅडम निवडावी. हे करत असताना मग त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं किंवा आपण ज्याला फायनान्शियल लिटरसी ज्याला म्हणतो की ती आणण्यासाठी पण बऱ्यापैकी मोठं काम झालेलं आहे. डिप्लोमा फर्स्ट इयर होता तेव्हा त्याच्याकडे होते, तर त्यांना एक्झाम वगैरे देऊ दिली नाही, मला नाही द्यायची बोलला आणि पैसे पण नाहीत. मग तिथून मी तशीच इथे आलेली होते. इथून मॅडमला सांगितलं की सेकंड इयर बाकी आणि एक्झामला पण कॉल आलेला कॉलेजमधून पण की करायचं आहे का म्हणून, तर मग डिप्लोमा वगैरे केला. मॅम बोलल्या की डिग्री केलीस तर पुढे चालून तुलाच फायदा होईल. मग डिग्री केल्यानंतर कॉलेज पासआउट झाली कीच मला मी पुण्याला शिफ्ट झाले जॉब शोधण्यासाठी. मग तिथे मला क्लिनिकल रिसर्च कोऑर्डिनेटर म्हणून जॉब भेटला भारती विद्यापीठमध्ये. आणि शिक्षणासाठी पण खूप मदत केली, कायदेशीर मदत केली. MSW झाले ना कम्प्लीट, पुढे आता नेट सेटची तयारी चालू आहे माझी, सेट देऊन कुठेतरी जॉब वगैरे करणार आहे. दुसऱ्याच दिवशी मॅडमचा फोन आला मला की अरे तुला जॉब करायचा आहे का म्हणून, तर म्हटलं हो मॅडम, मग ये म्हटलं भेटण्यासाठी. त्या दिवशी त्यांनी महिला दिनानिमित्त कार्यक्रम ठेवला होता. मला म्हणे ठीक आहे, काम करायचं असेल तर आजपासूनच जॉईन हो. आणि जवळपास मनस्विनीत 10 वर्ष काम केलं, त्या काळात बरंच काही शिकायला मिळालं. आठवीनंतर मी शिकले नाही कारण की घरची परिस्थिती म्हणजे गरिबीची आणि ती आहे म्हणून मी शिकले नाही. दुसऱ्या गावाला मला शाळेत जावं लागत होतं, पैसे ते नव्हते त्याच्याने टिकटाला ते
मी गेलेच नाही मोहरी चालून शाळेत. मग आईसोबत मी मोलमजुरीला लोकांच्या शेतामध्ये जात होते. पेरिका आमच्या गावातल्या पेरिका मॅडमने मला सांगितलं शिवण क्लास आहे म्हणून फ्रीमध्ये मोफत. म्हणून मग माझं नाव तिथं मी नोंदणी केलं. तिनं माझं नाव घेतलं. मग मी 3 महिने फ्री शिवण क्लास शिकले धारुळा. प्रशिक्षण झाल्यावर मला सगळं म्हणजे व्यवस्थित ते शिकायला शिवण्यात यायला लागले. म्हणजे मी परफेक्ट झाले. नंतर मला मनुष्यनी संस्थाने मला एक मिशन ही दिली. पुन्हा प्रमाणपत्र दिलं. मी गावामध्ये आणली. पुन्हा त्याला मला कस्टमर पण यायला लागली. म्हणजे मी चांगल्या प्रकारे शिवायला लागली. आता माझे पहिले म्हणजे गरीब होती. मी शेतामध्ये जात होते. पण आता मी शेतामध्ये जात नाही. मी आता घरी बसूनच माझं काम करू शकते. शोभा मॅडमनी सांगितलं की असं असं कर्ज देणार आहेत मॅडम. मग त्या मॅडमनी मी बोलल्या की तू करू शकतेस का, करू शकतेस का? म्हणलं हा मॅडम करू शकते. मग मॅडमने 20,000 चेक माझ्या हातात दिला. मग त्याच्यानंतर मी माझ्या वडिलांनी ते सगळं सामान आणलं. पत्रे आणले, लाकडं आणले, ती जाळी आणली, कोंबड्यांचं खाद्य, कोंबड्या आणल्या. महिना 1.5 महिना होता आलं कोंबड्या आणून. त्याच्यामधल्या काय कोंबड्या देतात अंडे, कधी देतात कधी नाही. त्याच्यामुळे ते चालू झाले माझं. आणि मॅडमने 2-3 वेळा येऊन बघून गेले. मनस्विनीमध्ये आत्ता म्हणजे 8-9 महिने झालं. 2 शाळ्या भेटल्या. वर्षात 2 वेळेस येते. या मग ते 4-5 महिन्यालाच पिल्लू विकायला येत आहे ना. मग आपला असा मंजुरीचा पैसा जमा होत नाही. 100 आणि 200 ते खाणेपिणेतच जात आहे. म्हणजे मग ते मुलाच्या शिक्षणासाठी समजा आपल्याला कोणता दवाखाना ते आम्हाला एक उपजीका साधकाच असं गरिबासाठी हे झालं. या कोविड नंतर हे प्रकर्षाने लक्षात आलं की महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं हे फार गरजेचं आहे. म्हणजे जसे पुरुष सक्षम असतात तशी महिलांची त्या व्यवहारामध्ये इन्व्हॉल्वमेंट असणं हे गरजेचं आहे. आणि मग त्यांना त्यांच्या पायावर उभा करून देण्यासाठी मनस्विनींनी छोटे छोटे कार्यक्रम हाती घेतले. त्यामध्ये अगदी शेळीपालनासारखा व्यवसाय असेल की ज्यामुळे निदान त्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल त्या कुटुंबाला. अगदी शिवणकला कलेचं प्रशिक्षण देणं असेल, आर्थिक सपोर्ट देणंसुद्धा सुरू केलं. आणि मी जे काम करते ते एक प्रेरिका म्हणून बी आता सध्या काम करते. शिवण करते शिलाई मशीनचं. आज आम्ही साधारणतः 30 नवीन आणि मागची जी आहेत 20 अशा 50 गावांमध्ये आम्ही काम करतो आहोत. एवढ्या विस्ताराने जर काम करायचं असेल तर थोडं तरी आपल्याला आर्थिक पाठबळ असणं आवश्यक आहे. आणि मग 2013 आम्हाला स्विसेड इंडिया म्हणजे जे स्वित्झर्लंडमध्ये असणारं जे एन जी ओ आहे त्यांनी आम्हाला फंडिंग द्यायला सुरुवात केली. काम करताना आम्ही ह्या गावांचा बेसलाईन सर्वे केलेला ह्या विषयाला. म्हणजे महिला हिंसाचाराचं प्रमाण किती आहे, बालविवाहाचं प्रमाण किती आहे, महिलांना दुय्यम स्वरूपाची वागणूक मिळण्याचे प्रमाण किती आहे, अशा प्रमाणचा एक बेसलाईन सर्वे करून नंतर ह्या गावाशी आम्ही अप्रोच झालो. आम्ही पुरुषांसोबत आणि युवकांच्या गटांसोबत काम पाहतोय. युवकांच्या गटांसोबत काम करत असताना शिक्षणासंदर्भात काही फायद्याचं असतं, आम्ही ते विषय घेऊन त्यांच्यासमोर जातो. त्यांच्या काही किशोरवयीन अवस्थेतील मुलं आहेत त्या गटांमध्ये, त्यांना काही नकळत काही गोष्टी माहीत नसतात. ते गोष्टी ऐकण्यासाठी आवड म्हणून ते तिथपर्यंत येतात. प्रकल्पाचे जे उद्देश आहेत हुंडा प्रथा, बालविवाह, कौटुंबिक हिंसाचार याविषयी जनजागृती या उद्देशाला धरून आम्ही काम करतो. तसेच मुलींना महिलांना आम्ही बालविवाह याविषयी जनजागृती करताना वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही सांगतो. कधी फिल्म दाखवणं, 10-98 हा नंबर सांगणं. मागच्या कोरोनाच्या काळात आमच्या संस्थेने बरेच बालविवाह थांबवलेले आहेत आणि बरेचसे बालविवाह हे मुलींनीच मुलींचे थांबवलेले. आमच्या गावामध्ये एक बालविवाह होत होता. मुलीचं वय फक्त 12 वर्ष होतं. तर मुलाचं वय शक्यतो 22 पुढंच असेल, 28-29 वर्षाचं. हां, मग आम्ही बघितलं त्यांच्या घरी जाऊन ती खरंच करतायत का. तर होती, म्हणजे त्यांच्या घरी हालचाल होती विवाह करण्याची. नंतर आम्ही कॉल केला तर सर म्हणले आम्ही काहीतरी करतो. नंतर ते कॉल केल्यावर आम्हाला नंतर काहीच माहीत नाही की काय झालं काय नाही. पण दुसऱ्या दिवशी आम्हाला समजलं की ते विवाह थांबला आहे म्हणून. तर या गावातील विवाह योग्य मुला मुलींचं विवाह उपसमुपदेशन कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. आपलं शिक्षण झाल्यानंतर
किंवा आपल्या पायावर उभा राहिल्यानंतर स्वतः शेंतीवर काही गेल्याशिवाय लग्न करायचं नाही. जोडीदार निवडताना तुम्ही तुमच्या काय काय कल्पना आहे? मेन म्हणजे तिचं 18 वर्ष पूर्ण असलं पाहिजे, नाबालिग नसली पाहिजे, मॅच्युअर असली पाहिजे आणि सुशिक्षित संस्कारित असतेच. जोडीदाराला समजून घेणारा असावा आणि सुशिक्षित असावा आणि कोणत्याही कसलीही परिस्थिती जरी आली तरी बायकोला साथ म्हणजे जोडीदाराला साथ देणारा असावा. तू जर तुझ्या हिमतीवर असाल, तुझ्या आई पप्पाच्या हिमतीवर असाल की माझ्या पप्पाची प्रॉपर्टी आहे किंवा शेत आहे तसं आहे, ते नाही चालणार कारण त्याला स्वतःची नोकरी पाहिजे, ते पण स्वतःच्या पायावरच पाहिजे ना. वय आहे का नाही हे सर्टिफिकेट समजा बघणे गरजेचं आहे. त्यानंतर लग्न करताना आरोग्य चाचणी बी महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण स्त्री पुरुष समानतेबद्दल बोलतो तर ती समानता खरंच जर आणायची असेल तर त्यात त्या पुरुषामध्ये त्याची प्रगल्भता कशी वाढवता येईल किंवा ह्या प्रश्नाला बघण्याचा त्याचा दृष्टिकोन कसा बदलता येईल यासाठी आपण काम केलं पाहिजे आणि त्याच अनुषंगाने मग मानवलोकच्या मनस्विनीने हे काम चालू केलं. लिंगभाव समानता येण्याच्या दृष्टीने आणि बालविवाह हुंडा आणि महिलांवरील हिंसाचार हे थांबवण्याच्या दृष्टीने त्यांची जनजागृती करत राहतो. तरुण मुलामुलींमध्ये लिंगनिरपेक्ष मैत्रीची जाणीव निर्माण व्हावी यासाठी मनस्विनीने टाकलेलं नवं पाऊल म्हणजे स्टेपिंग स्टोन्स. या अंतर्गत मुलामुलींची एकत्रित शिबिरं आयोजित करून परस्परांमध्ये मैत्री, आदर आणि विश्वास निर्माण करण्याविषयी आणि मुख्यतः लिंगभाव समानतेच्या संदर्भानं त्यांच्याशी चांगला संवाद साधला जातो. आता याचे खूप चांगले परिणाम दिसायला लागले आहेत. आमचा हा जो प्रकल्प आहे हा लिंगभाव समानता, यामध्ये मी गाव पातळीवरती कार्य करताना ज्या महिला आहेत या महिला आणि मुली आत्मनिर्भर व्हाव्यात, महिलांनाही पुरुषाप्रमाणे सन्मान मिळावा यासाठी आम्ही कार्य करतो. एखाद्याची मुलगी आहे, तिचं लग्न होईल, हे बाबा तुझ्या मुलीचं लग्न तू 18 वर्षाखाली करू नको रे, ते ऐकलं नाही तर आपलं कमीत कमी एक प्रेरक म्हणून सांगणं आपलं कर्तव्य आहे त्यांना. आणि लोक ऐकतात, लोक ऐकतात. एक तर असं कुटुंब आहे आमच्या गावात, दोघं नवरा बायको ते मजुरीत करतात, पण त्यांना त्या मुलीला तिची इच्छा आहे तोपर्यंत तिला शिकवलं आणि वयाच्या 22 वर्षी तिचा विवाह केला. गरीब परिस्थिती असताना कुठलाही इन्कमिंग सोर्स नाही त्यांना, ना शेतीबाडी आहे, ना मोठा उद्योगधंदा आहे, ना काय नाही, फक्त दोघांची दोघं मजुरी करतात. ते म्हणजे इफेक्ट आहे आमच्या आमच्या कामाचा इफेक्ट आहे. आणि आता असं समज आहे की हे मानवलोकचा कार्यकर्ता, ही मानवलोकचा कार्यकर्ता आणि लोक ऐकतात. स्वयंपाकामध्ये थोडासा मदत करू शकतो मी, जास्त नाही. किंवा बाकरी किंवा ते काही करायचं असेल तर ते आपल्या इथंच नाही तर करणार कसं, अडचण नाही ते लाज वाटायची दुसरं काय, आपलं काम नाही असं वाटतं, थोडक्यात कमीपणा म्हणायचं. पुरुषांमध्ये त्यांचं जे मानसिकता बदलण्याचं काम तर ते फार गरजेचं आहे आणि ते चालू झालेलं आहे, ते दिसेल हळूहळू. आधी स्त्री म्हणजे फक्त उपभोगाचं साधन म्हणून मी तिच्याकडे पाहायचो किंवा मी माझे मित्र कंपनी वगैरे हे सगळे असं कट्ट्यावर बसून वगैरे हां चला काय माल आहे भारी वगैरे असं तसं म्हणायचो. अजूनही घरामध्ये पुरुषाची सत्ता असते आणि डिसिजन पुरुषच घेतात आणि म्हणून असे जे हे जे पुरुष आहेत साधारणतः मध्यम वयीन पुरुष आहेत तर यांच्याबरोबर आम्ही काम करायला सुरुवात केली. मी सुरुवातीला म्हणजे ज्यावेळेस नवीन नवीन म्हणजे मानवलोकला जोडण्याच्या अगोदर माझे असे विचार होते की ही जी महिला आहे ह्या महिलेनं काय करायचं, फक्त शेतामधलं काम करायचं, घरातलं काम करायचं, सगळं आपलंच ऐकायचं, तिचं काही मत तिनं मांडायचं नाही. मग कधी मध्ये डिप्रेशनमध्ये जाऊन ड्रिंकिंग करायची, तिला थोडं हानमार करायचं, मग भावना दुखतील असं बोलायचं. पण आता जवळजवळ मी 2.5 वर्षानं हे प्रकार बंद केला आहे माझ्या घरातला. पण शेतातले काम मी स्वतः बघतो, घरचे काम मी करू लागतो मंडळीला माझ्या, मला ही शेतात बाहेरचे काम मजुरी करते. ग्रामीण भोवतालाच स्त्री पुरुषांच्या कामांची विभागणी अतिशय पारंपरिक चौकटीतली असते. ती चौकट भेदून नवऱ्याने बायकोला घरकामात मदत करण्यासारखी खूप साधी गोष्ट सुद्धा लिंगभाव समानतेच्या दृष्टीनं टाकलेलं एक महत्वाचं पाऊल ठरू शकतं. मनस्विनीच्या प्रयत्नातून हा समतेचा प्रवास इथे चालू झाल्याचं दिसतं आहे.
मला आज आंघोळीला पाणी किंवा जेवायला वाढण्याचं ताट किंवा ते जेवण बनवण्याचं काम हे देखील आईनं आणि ताईनंच केलं पाहिजे असा माझा दृष्टिकोन होता. पण ज्यावेळेस या प्रकल्पात मी काम करायला सुरुवात केली त्यावेळेस हा दृष्टिकोन किंवा माझ्या ज्या सवयी होत्या त्या फार बदलल्या गेल्या. धुनी भांडी आणि जेवण बनवायला पण आत्ता आत्ता मदत करायला सुरुवात केलेली आहे. याआधी तेवढं काही जेवायचं थोडंसं बनवायला जमायचं नाही. परस्पर सहचार्य हे ओझ न होता स्त्री पुरुषांच्या दरम्यान लिंगभाव समानतेच्या पायावर उभं असलेलं मैत्रीचं आनंदाचं नातंही व्हावं यासाठी मनस्विनी विवाहित जोडप्यांसाठी विविध उपक्रम राबवते. त्या उपक्रमांचं दृश्य रूपही फार लोभस असतं. पुरुष जो क्षमा करून नाही ऋणी करत, पाठ फिरवून नाही उणी करत, घेतो समजून सावरतो आवरतो उराशी धरतो, आपल्या नसलेल्या स्वप्नांसाठीही आपल्या काळजाचं घर करतो. राधे, पुरुष असाही असतो.